मजेत ना? SB किचन मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत। तर आज आपला स्पेशल बेत आहे नॉनव्हेज खवय्यांसाठी आणि मटन प्रेमींसाठी। तर आजची आपली थाळी आहे मटन थाळी। तर या थाळीमध्ये आपल्याला आज ग्रीन मटन म्हणजे सुक्क ग्रीन मटन पाहायला मिळणार आहे, मटन आळणी पाहायला मिळणार आहे आणि झणझणीत मटणाचा रस्सा पाहायला मिळणार आहे। तर हा झणझणीत मटणाचा रस्सा मी तयार प्रेमिक्स पासून बनवणार आहे। तर हे भाज्यांचं तयार प्रेमिक्स याचा व्हिडिओ मी आधी अपलोड केलेला आहे, तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की चेक करा। आणि तुम्ही सुद्धा या पद्धतीचं तयार प्रेमिक्स बनवून ठेवा। 15 ते 20 दिवस हे प्रेमिक्स फ्रीजमध्ये आरामात टिकतं आणि याच्या भाज्या सुद्धा खूप झणझणीत मस्त तर्रीदार बनवून तयार होतात। तर हे मटन थाळी आज आपली झटपट बनवून तयार होणार आहे, कारण आपल्याकडे तयार प्रेमिक्स बनवून ठेवलेलं आहे। तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा। ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। चला तर मग सुरुवात करूया मटन थाळी बनवायला। तर इथे मी 1.5 किलो मटन घेतलेलं आहे आणि हळद आणि खडे मीठ घातलेलं आहे। यावरती खडे मीठ वापरल्यामुळे ह्या मटणाला खूप मस्त चव येते आणि हे मटण आळणी खूप मस्त बनवून तयार होते। तर याला मिक्स करून अर्धा तास असंच मुरवत ठेवायचं आहे आणि मग याचं मटण आळणी बनवायचं आहे। तर मटण आळणीची रेसिपी याआधीसुद्धा अपलोड केलेली आहे। तर कांदा घातलेला आहे मी या कुकरमध्ये आणि आलं घातलेलं आहे। तर 2 इंच आलं आणि 2 मीडियम आकाराचे कांदे फ्राय केले तेलामध्ये आणि मग हे मटण घातलेलं आहे। आणि हे मटण मी आधी 5 ते 10 मिनिटं असंच अंगच्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय। आणि आता यामध्ये गरम पाणी घालून या कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घेणार आहे। तर तुम्ही बघू शकता इथे झाकण लावून 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत। आणि इथे मी तयारी केलेली आहे ग्रीन मटण बनवायची, म्हणजेच हिरवं सुक्क मटण आपण बनवणार आहोत। तर इथे मी कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत, कोवळ्या कोथिंबीरीच्या काड्या आहेत या। तर ऑप्शनल आहे, कोथिंबीर घेतली तरीसुद्धा चालेल, पण काड्यांमध्ये जास्त चव असते। आणि कांदा घेतलेला आहे मी, 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, पुदिना घेतलेला आहे अर्धी वाटी आणि 1 वाटी पालक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे 1 ते 1.5 गड्डी आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 10 ते 12। तर तेलामध्ये आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे। तर 2 मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि हे कांदे आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत। तर कांदा मऊ होईस्तोपर्यंत परतायचा आहे। कांदा मऊ लवकर व्हावा म्हणून यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे तयार केलेलं हिरवं वाटण यामध्ये घालायचं आहे। तर हिरवी मिरची, आलं आणि आलं पण मी 2 इंच घातलेलं आहे यामध्ये। आणि यामध्ये मी कोथिंबीरीच्या काड्या घातलेल्या आहेत, तिथे तुम्ही कोथिंबीर वापरली तरीसुद्धा चालेल। गरम मसाला घालायचा आहे आपल्याला 1 ते 1.5 चमचा। तर पोह्यांच्या चमच्याने 1 ते 1.5 चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि याला छान परतून घेऊया। तर हा मसाला पण छान परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत। आणि आता हे सुक्क मटण आपल्याला घालायचं आहे यामध्ये। मटण आळणीमध्ये हे मटण शिजवून घेतलेलं आहे आपण आणि फक्त मटण बाजूला काढून घेतलेलं आहे आणि मग हे यामध्ये घालायचं आणि याला छान परतून घ्यायचं आहे। तर यामधलं जे पाणी आहे ते पाणी थोडंसं आपल्याला आटवून घ्यायचं आहे। तर इथे आपलं ग्रीन मटण बनवून तयार झालं आहे। तर आता आपण मटण रस्सा बनवायला घेऊया। तर झणझणीत असा मटण रस्सा बनवण्यासाठी मी इथे मटण बाजूला काढलेला आहे। तर एवढ्या मटणामध्ये मी ही झणझणीत असा मटण रस्सा बनवणार आहे, ते सुद्धा तयार प्रीमिक्सपासून बनवणार आहे। तर आता कढईमध्ये तेल घालूया 2 ते 2.5 पळ्या आणि यामध्ये आपण फोडणीसाठी थोडेसे खडे मसाले घालूया। तर खडे मसाल्यांमध्ये मी इथे चक्री फूल घेतलेलं आहे 1, दालचिनी घेतलेली आहे 2-3 तुकडे आणि लवंग आणि मिरी घेतलेली आहे। तर लवंग 4 ते 5 आणि काळी मिरी 4 ते 5 घेतलेले आहेत, तमालपत्र 2 ते 3 घेतलेले आहेत छोट्या आकाराचे आणि हे फोडणीसाठी घातलेले आहेत। तर फोडणी देताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे, म्हणजेच लो फ्लेमवरती ही फोडणी द्यायची आहे आपल्याला, कारण हे मसाले करपू नयेत आणि हे वाटणसुद्धा करपू नये म्हणून आपण लो फ्लेमवरती फोडणी देणार आहोत। तर हे वाटण आपण आधीच छान परतून घेतलेलं असतं, त्यामुळे आपल्याला असं कमी गॅसवरतीच आपल्याला फोडणी द्यायची आहे। तर 3 चमचे तयार प्रेमिक्स घातलेलं आहे, म्हणजेच तयार वाटण घातलेलं आहे। या भाज्यांच्या प्रीमिक्सचा व्हिडिओ याआधी अपलोड केलेला आहे, तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही चेक करू शकता। तर
पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा मिरची पावडर घालायची आहे यामध्ये आणि 1 चमचा मटण मसाला घालायचा आहे. बस आपल्याला फक्त एवढेच मसाले घालायचे आहे आणि लो फ्लेमवरती आपण हे मसाले घालून परतून घेणार आहोत. तर मिनिटभर फक्त परतायचं आहे आपल्याला आणि यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर थोडं थोडं गरम पाणी घालून आपण हे तयार प्रीमिक्स छान मिक्स करून घेऊया आणि अजून थोडंसं पाणी घालून या प्रीमिक्सला छान शिजवून घेऊया, म्हणजे याची मस्त अशी ग्रेव्ही तयार होते. तर या ग्रेव्हीला आपण शिजवून घेऊया. तर तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम वाढवली तरीसुद्धा चालेल. तर आता मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वाटण छान शिजवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. तर झाकण ठेवून आपण मीडियम फ्लेमवरती हे वाटण शिजवून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय झाकण ठेवून हे वाटण तेल सुटेपर्यंत शिजवून घेतलेलं आहे. खूप मस्त सुगंध सुटलेला आहे, खूपच मस्त घमघमाट अख्ख्या किचनमध्ये दरवळतो आहे. तर खूपच छान हे वाटण बनवून तयार होतं, असं ही ग्रेव्ही बनवून तयार होते. तर हे प्रीमिक्स तुम्ही नक्की घरी बनवा आणि तुम्हीसुद्धा अशा या झणझणीत आणि चमचमीत भाज्यांचा आस्वाद घ्या. तर इथे आपल्याला मटण रस्सा आणि हे मटण अळणी यामध्ये घालायचं आहे आणि गरम पाणी घालायचं आहे आपल्याला यामध्ये. तर गरम पाणी घातल्यामुळे या रस्सा भाजीला, कोणत्याही रस्सा भाजीला खूप लवकर उकळी येते आणि खूपच मस्त तर्रीसुद्धा येते. तर या मटण रश्श्याला आपण छान उकळून घेऊया. तर उकळी फुटत आहे, तुम्ही बघू शकताय. तर याला आपल्याला उकळून घ्यायचं आहे आधी आणि तुम्ही बघू शकता इथे ही रस्सा भाजी उकळलेली आहे, म्हणजेच हे झणझणीत मटण रस्सा छान उकळलेला आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर घालूया, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि मस्त उकळून घ्यायचं आहे. कोथिंबीर घातल्याच्या नंतरनं या भाजीचा रंग थोडासा बदलतो, म्हणजेच डार्क रंग होतो. तर तुम्ही बघू शकता इथे खूपच मस्त आपला मटण रस्सा बनवून तयार झाला आहे तयार प्रीमिक्सपासून. तर मटण रस्सा बनवलेला आहे आणि आपला ग्रीन मटणसुद्धा बनवून तयार झाला आहे. तर इथे सर्व केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. खूपच मस्त बेत झालेला आहे. तर हा मटण रस्सा आणि मटण अळणी आणि याबरोबर मस्त इंद्रायणी तांदळाचा भात आणि बाजरीची भाकरी, फोडलेला कांदा. तर मस्त झणझणीत आणि चमचमीत असा ग्रीन मटण आणि मटण रस्सा, मटण अळणी आणि मस्त बाजरीची भाकरी आणि फोडलेला कांदाचा झणझणीत असा बेत बनवून तयार झाला आहे. तर अशा पद्धतीने आपली इथे मटण थाळी बनवून तयार झाली आहे. खूप झटपट आणि खूपच लवकर बनलेली आहे. तर तयार वाटण बनवून ठेवलेलं असेल किंवा प्रीमिक्स बनवून ठेवलेलं असेल भाज्यांचं, तर पटकन स्वयंपाक बनवून तयार होतो. तर आजचा हा मटणाचा बेत, मटणाची थाळी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.